साल 2016 अंबेजोगाई तालुक्यामधील पाटोदा गावाची सत्यमेव जयते वॉटर कप मध्ये उत्कृष्ट कामगिरी। ज्या गावाला पुरस्कार देणार आहेत ते गाव आहे पाटोदा। राज्यस्तरावरील पहिल्या 10 विजेत्यांमध्ये स्थान। अचानक गावामध्ये इतकं पाणी आलं जे त्यांनी उभ्या आयुष्यात कधी बघितलं नव्हतं। जानेवारी 2019 आज दुष्काळानं पुन्हा घिरट्या घालायला सुरुवात केली आहे। जळून गेलेली पिकं, कोरड्या ठक्क पडलेल्या विहिरी, येऊ घातलेलं पिण्याच्या पाण्याचं संकट। पण हा दुष्काळ नैसर्गिक आहे की मानवनिर्मित? 2च वर्षात परिस्थिती इतकी कशी बदलली? हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावा लागेल गावातील पीक पद्धतीमध्ये झालेला बदल। कमी पाण्यावर येणारी जी पिकं होती, सोयाबीन किंवा हरभरा, ते पीक सोडून शेतकरी ऊसाकडे वळले, या नगदी पिकाकडे वळले। साधारणपणे आमच्या गावचं जे एकूण क्षेत्रफळ आहे त्याच्या 70% म्हणजे 700 ते 800 हेक्टर ऊस शेतकऱ्यांनी लावला। म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यानं ऊस लावला। ऊस हे भरघोस पाणी पिणारं पीक आहे। याचाच परिणाम म्हणून सिंचनासाठी होणारा पाण्याचा उपसा प्रचंड प्रमाणात वाढला। एवढं कष्टातून घामातून कमावलेलं पाणी लोकांना एवढं दिसलं की त्यांना ज्यावेळेस ते पाणी होतं त्यावेळेस वाटून गेले की आता काही दुष्काळ पडला तरी आमच्या शिवारात पाणी कमी पडणार नाही। मग लोकांना त्या पाण्याची झिंग म्हणजे थोड्या नशात चालल्यासारखी झाली आणि जसं नशा वाढते तसं त्यांनी जास्त पाणी दिसलं की उपसत गेले। जेवढं पाणी उपलब्ध झालं त्याच्या तिप्पट पाणी उपसलं गेलं। पिढीचं पाणी कमवल्यासारखं लोकांची अशी भावना झाली आणि त्याच्यामुळे त्यांनी भरमसाठ त्याचा उपसा केला। पाणलोटाची कामं झालेली असल्यामुळे ऊसाच्या सिंचनासाठी सुरुवातीला पुरेसा पाणीसाठा होता। पण हळूहळू हा पाणीसाठा ऊसाचा हंगाम संपेपर्यंत टिकणार नाही याची जाणीव शेतकऱ्यांना व्हायला लागली। ज्या पिकासाठी रात्रंदिवस आम्ही मेहनत केलेली ते उभं पीक आमच्या डोळ्या देखत करपायला लागलं आणि मग लोकांना भीती वाटायला लागली की बाबा हे वर्ष आपलं सगळ्यात अवघड वर्ष असणार आहे। यातच भर पडली 2018 मध्ये आलेल्या पावसाच्या प्रचंड तुटीची। गावात फक्त 327 मिलीमीटर पाऊस झाला, सरासरीच्याही निम्मा। खाली जाणारी भूजल पातळी बघून उरलं सुरलं पाणी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड वाढली। आजही आमच्याकडे 500 फुटाच्या खाली बोर चालले। म्हणजे मी आता परवा ऐकलं की 1000 फुटापर्यंतच्या बोरवेल मशीन्स ह्या आमच्या भागात येऊन दाखल व्हायला लागले। त्यामुळे जे रामायणाच्या महाभारताच्या काळात जे पाणी मुरलेलं होतं ते पाणी आता आम्ही खालून उपसून काढायला लागलो। 15-16 बोर ह्या महिन्यात आमच्या गावात लोकांनी घेतले तर एकाही बोरला 450-600 फूट खाली जाऊन एक थेंबही पाणी लागलेलं नाही। भूगर्भातल्या पाण्याचा अतिवापर केल्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय। आता ऊसाची पाचट व्हायला लागली। जेवढा माझा ऊस गेलाय तेवढ्यातून सुद्धा माझं तेवढी त्याची भरपाई होऊ शकत नाही। म्हणजे एवढं ॲव्हरेज आमचं कमी आलं आहे। साधारणपणे आम्हाला हेक्टरी जिथं 100 टनाचं उत्पन्न सरासरी मिळायचं तिथं आम्हाला आज 25-30 टन मिळतो। त्यामुळे केलेला जो खर्च आहे शेतकऱ्यांनी तो सुद्धा त्यामध्ये निघालेला नाही। आणि विशेषतः शेतकऱ्यांनी ऊस लावत असताना मोठ्या प्रमाणात बँकेचं कर्ज घेऊन ही लागवड केलेली आहे। ती कर्ज सुद्धा फेडणं त्यांना शक्य नाही। उलट शेतकरी ऊस लावल्यामुळं डबल कर्जबाजारी झाला आहे। गावामधलं पिण्याचं पाणीही आता संपून जाईल ही भीती गावामध्ये ठाण मांडून बसली आहे। नळाला 15, 16, 17 ते 18 दिवसाला आम्हाला पाणी येईल आणि बोरला सुद्धा कुठं पाणी राहिलं नाही। पाण्यासाठी आम्हाला भटकंती करावं लागते। ग्रामपंचायत म्हणून जी काही पाण्याचे सोर्स आमचे आहेत, विहीर आहे, बोर आहे, तर ते सोर्स आमचे बंद झालेले आहेत। आता 8 दिवसामध्ये विहिरीत कसलंही पाणी राहणार नाही, आम्ही गावाला पाणी देऊ शकणार नाही। मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला शेतकऱ्यांची जी खाजगी बोर अधिग्रहण करून आम्हाला ते पाणी विहिरीमध्ये घेऊन ती गावाला द्यावं लागत आहे। पाण्याच्या टंचाईमुळं फक्त माणसंच नाही तर जनावरही हैराण झाली आहेत। जी जनावर आहेत, पशुधन आहे शेतकऱ्यांचं,
ती तर अवघडच आहे. त्यांना चाराही नाही आणि पाणीही नाही. 50% लोकांनी आपली स्वतःकडली जनावरं विकलीत आणि ज्या जनावरांची किंमत 50,000 आहे, 60,000 आहे, ते जनावर आज 10 ते 15,000 कवडी मोल किमतीनं बाजारात जात आहे. ज्या गावाला आपण दुष्काळमुक्त झालो असं वाटत होतं, त्याच्याच मानगुटीवर हे दुष्काळाचं भूत पुन्हा एकदा बसलंय. मार्च नंतर गावावर अशी परिस्थिती उद्भवणार आहे किंवा शिवारात कुठेही पाणी राहणार नाही. त्यामुळं आम्हालाही एक गाव सोडून जिथं पाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी जाऊन वस्ती करावं लागणार आहे. पाटोदा गावानं अशी नेमकी कोणती चूक केली? पावसाचं पाणी अडवण्यासाठी गावानं वॉटर कपमध्ये आदर्श अशी एकी दाखवली. पण पाणी उपसताना प्रत्येक जण आपल्या मर्जीचा राजा बनला आणि वॉटर बजेट म्हणजेच पाण्याचं नियोजन फक्त नावापुरतंच उरलं. ते फक्त चूक अशी आहे की आम्ही पाण्याचा अतिवापर केला, आम्ही गैरवापर केला आणि नियोजन शून्य पाण्याच्या बाबतीत आमच्या गावानं किंवा ग्रामस्थांनी कारभार केला. त्यामुळे आमच्याकडे आज पाणी नाही. ही चूक आता ग्रामस्थांच्या लक्षात आलेली आहे. पाटोदा गावाच्या पश्चिमेला साधारण 200 किलोमीटरवर अजून एक गाव आहे. इथं गेल्या वर्षी फक्त 187 मिलीमीटर पाऊस पडला, पाटोद्याच्या तुलनेत निम्मा. तरीही यावर्षी जानेवारी महिन्यात सुद्धा या गावात पुरेसा पाणी साठा आहे. आणि यामागचं रहस्य आहे पाणी वापराचं नियोजन करणारी एक सक्षम व्यवस्था. ही व्यवस्था हे गाव गेल्या कित्येक दशकांपासून राबवत आलंय. आमच्या प्रत्येक 3 पाणलोट क्षेत्रामध्ये 3 रेनगेज आम्ही बसवलेले त्याची पाण्याची. ते आम्ही त्याची मोजणी करतो. त्यांनी ते पाऊस पडल्यानंतर ते पाणी काढायचं, त्याच्यामध्ये टाकायचं, किती मिलीमीटर पाऊस पडला त्याची नोंद एकत्रित नोंद करून घ्यायची. जसं पाणी येईल ना तशा प्रमाणात ती पिकं घ्यायची. आम्हाला जर 100 मिलीमीटर पाऊस पडला तर खरीपाचं पीक येतं, 200 पडला तर रब्बीचं काही अंशी पडतं आणि 200च्या पुढं 300च्या दरम्यान पडला तर उन्हाळी थोडंफार आम्हाला पाणी देता येतं. हे आमचं एक घरगुती बजेट झालंय तयारी. गावातल्या भूगर्भामधील पाणी ही सामाजिक संपत्ती मानली जाते आणि तिचं काटेकोरपणे संरक्षणही केलं जातं. म्हणूनच गावानं बोरवेल बंदी केली आहे. बोरवेल बंदीचा अवघड निर्णय होता, पण तो मी तो म्हणतो भारतातलं पहिलं खेडं असेल आमचं. बोर कोण घेतं? ज्याच्याकडे पैसा आहे तो घेतो. गरीब माणूस काय बोर घेत नाही ना. मी काय करणार, माझी ऐपत आहे, मी लगेच इथं बोर घेणार, तिथं बोर घेणार. गरीबाची विहीर असणार, त्याला पाणी राहणार नाही. आता तुम्ही आमची प्रत्येक विहीर बघा, तुम्हाला 20 ते 22 फुटाचं पाणी दिसेल. आणि बोरवेल मग 150-200 फूट घ्यायचं. हा जो वरचा जो पाऊस पडला हे पाणी सगळं खाली तळात जातं. मग वर काय असं पाणी राहिलं मला. म्हणून गावाने असं ग्रामसभा घेऊन ठरवलं बोरवेल घ्यायचे नाही. भूजल पातळी खाली जाऊ नये म्हणून जास्त पाणी लागणाऱ्या पिकांपासून शेतकरी 4 हात लांबच राहतात. ते ऊस, केळी हे जरी भरपूर पाऊस असला आम्ही घेत नाही कधीच. मी केलं तर अजून 4 लोक करतील. त्यामुळे ते करायचं नाही. म्हणजे कमी पाण्यावर पिकं येतील असंच पिकं करायची. याचबरोबर पाण्याची बचत करणारी सिंचन पद्धत सुद्धा इथल्या शेतकऱ्यांनी स्वीकारली आहे. आमच्याकडे ड्रीप आहे, म्हणजे ठिबक आहे, स्प्रिंकलर आहे. या माध्यमातून जास्तीत जास्त पिकाला पाणी देतो. नुसतं पाणी बचत होते हेच नाही, शेताला खतंही कमी लागतात, माणसाला कष्ट कमी लागतात. ड्रीप चालू करून दिली, घड्याळ लावलं, 20 मिनिटामध्ये पीक लगेच तयार होतं. त्याला माणूस नसला तरी जमतं. गावचं सामाजिक भान इतकं भक्कम आहे की गावातला पाणीसाठा जपण्यासाठी आपल्या स्वतःच्या पिकाचा बळी द्यायलाही इथले शेतकरी मागंपुढं बघत नाहीत. यंदा पाऊस कमी झाल्यानं शेतकऱ्यांनी रब्बीच्या हंगामात लावलेलं कांद्याचं पीक तसंच सोडून द्यायचा निर्णय घेतलाय. आम्ही जो कांदा लावला त्याला पाणी पुढं उपलब्ध थोड्याफार प्रमाणात झालं असतं, पण आमच्या ग्रामसभेमध्येच आमचा निर्णय असा ठरला, जर हे जे पाणी उपलब्ध आहे हे जर आपण कांद्याला दिलं तर पुढच्या आपल्याला पिण्यासाठी, जनावरांसाठी ते पाणी उपलब्ध होणार नाही. म्हणून आम्ही ग्रामसभेत निर्णय घेतला की यापुढं एकाही पिकाला पाणी द्यायचं नाही. हे पाणी आपल्याला पुढच्यासाठी शिल्लक ठेवायचं. विहिरीला पाणी होतं, मी जर पाणी दिलं असतं पिकाला तर मला कसे 4 ते 5 लाख रुपये झाले असते. पण आपलं पीक निघन पुढं काय करायचं आपण. मी एकटा भरपूर जेवल आणि 10 लोक उपाय असले तर त्याचा उपयोग काय. पहिलं गाव समृद्ध, नंतर मी समृद्ध. पण जर शेतीतून मिळणारं उत्पन्न थांबलं तर शेतकऱ्याचं घर कशाच्या जोरावर चालतं. उत्पन्नाचा एक पर्यायी स्रोत म्हणून गावकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाचा अवलंब केला आहे. दूध धंद्यामुळं अडचणच संपली शेतकऱ्याची. दूध घातलं का त्याला स्लिप मिळते पैशाची. सर्व्हिसवाल्यापेक्षा त्याला 15-20 दिवसाला पेमेंट होतं, खर्च जातो, त्याला बाजारला पैसे मिळतात, मुलाच्या शिक्षणाला पैसे मिळतात. त्याचा हिशोब समजलाय सगळा.
याच्यामध्येच आपल्याला शेतात आता पेरलंय, पाऊस नाही आला आहे, पण डेअरीमध्ये आपण एवढं दूध काढलं का एवढे पैसे मिळतात. हा दुग्ध व्यवसाय जोमात चालू आहे याचं मुख्य कारण आहे गायरानांमध्ये उपलब्ध असलेला चारा. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामसभेनं गायरानांमध्ये चराई बंदी लागू केली आहे. गावकरी या नियमाचं काटेकोरपणे पालन करतात, ज्याचा पाया आहे गावात असलेली एकी. चराई बंदी असल्यामुळे जनावरं चरायला येत नाही. ज्यांना गवत पाहिजे त्यांना ग्रामपंचायतमध्ये 100 रुपये वेळा असा नियम आहे, तिथे 100 रुपये देऊन पावती करायची आणि हे गवत वर्षभर तुम्ही कापून घेऊन जाऊ शकता. आता दुष्काळ असल्यामुळे शेती चारा नाही आहे, मग ह्या गवतावरच आमच्या जनावरांचा उदरनिर्वाह होतो आणि आम्हाला त्यातूनच पैसा मिळतो. चारा उपलब्ध आहे आणि त्यामुळे घरचं पाणी बी मिळतं, सगळं काही मिळतं आणि त्यामुळे लोकांनी उलट दुष्काळात आमचं दूध वाढले डेअरीचं. हिवरे बाजारमधल्या पाणी वापराच्या नियोजनाच्या यशाचं मूळ आहे गावाच्या लोकशाही संस्कारांमध्ये. लोकांच्या चर्चेतून येतं, एखाद्याला नाही पटलं तर त्याचं ऐकून घेतलं जातं. आणि कसं आहे, लादलेलं मी सांगितलं लोकांनी ऐकायचं ते फार काळ टिकत नाही आणि ते व्यवहारात सुद्धा येत नाही. शेवटी व्यवहार हा लोकांच्या विचारावर चालत असतो. पाण्याचं सामूहिक नियोजन करूनच हिवरे बाजारनं भूगर्भामध्ये पाण्याचं फिक्स डिपॉझिट कायमचं ठेवून दिलेलं आहे. म्हणूनच कितीही भयंकर दुष्काळ पडला तरी गावातलं पिण्याचं पाणी कधीही संपणार नाही असं हे गाव ठामपणे सांगू शकतं. 14 महिने झाले पाण्याचा पाऊस नाही, तरी आजही आमचे 4 हातपंप असे आहेत, एकदा हापसकी पाणी येतं. म्हणून कोणी बाहेरचे लोक आले आम्ही सांगत असो की एकदा हापसक पाणी घ्या आणि जास्तीचं हापसावं लागलं 100 रुपये घेऊन जा. हिवरे बाजारकडून आपल्याला काय शिकायला मिळतं? पाणी माझ्या जमिनीत, माझ्या विहिरीत असेलही, पण त्याच्या नियोजनावर हक्क आहे माझ्या गावाचा. आणि जेव्हा शेतकरी हे स्वीकारेल तेव्हाच गाव समृद्ध होईल, तेव्हाच शेतकरी समृद्ध होईल. संकटाच्या काळात एक दुसऱ्याला जर पूरक काम केलं, मर्यादा पाळल्या, गावाचा विचार केला आणि आपण सर्वांनी पाणी पीक नियोजन व्यवस्थित केलं तर आपण दुष्काळाला हसत हसत सामोरं जाऊ शकतो आणि दुष्काळातून सुद्धा समृद्धीकडे जाऊ शकतो.